इयत्ता 6वी विषय इतिहास सेतु अभ्यास पूर्व चाचणी। विद्यार्थी मित्रांनो, सेतु अभ्यास पुनर्रचित अभ्यासक्रम शैक्षणिक वर्ष 2022-23 अंतर्गत सेतु अभ्यासाची पूर्व चाचणी आपणास घ्यावयाची आहे। या ठिकाणी आज आपण इयत्ता 6वी या वर्गाची इतिहास विषयाची चाचणी पाहूया। गुण आहेत 10। प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही। चाकाचा शोध टिंबटिंबच्या काळात लागला। उत्तर, ताम्रयुग। यातील दुसरा प्रश्न आहे, दगडी हत्यारे मिळाली त्या काळाला टिंबटिंब म्हणतात। उत्तर, अश्मयुग। मॅमोथ हा टिंबटिंब पूर्वज होय। मॅमोथ हा हत्तींचा पूर्वज होय। प्रश्न दुसरा, चुटकी बरोबर ते सांगा। यातील एक आहे, सिंधू नदीच्या खोऱ्यात हडप्पा संस्कृती विकसित झाली। बरोबर। दुसरा, मानव कच्च्या अन्न पदार्थावर संस्करण करतो। बरोबर। तिसरा, नवाश्मयुगात संपूर्ण गाव हे एक विस्तारित कुटुंब होते। बरोबर। पुढील प्रश्न पाहूया। प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा। फक्त दोन प्रश्न या ठिकाणी आपणास लिहायचे आहेत। पहिला प्रश्न पाहूया, हॅबिलिस शब्दाचा अर्थ काय आहे। उत्तर, हॅबिलिस म्हणजे हाताचा कुशलतेने वापर करणारा। दुसरा प्रश्न आहे यातील, पहिला माणसाळलेला प्राणी कोणता। उत्तर, पहिला माणसाळलेला प्राणी कुत्रा आहे। नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते। उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे। पुढील प्रश्न पाहूया। प्रश्न चौथा, कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिही। दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे। मेसोपोटेमियातील चार संस्कृती कोणत्या। उत्तर, मेसोपोटेमिया, हडप्पा, चीन आणि इजिप्त या मेसोपोटेमियातील चार संस्कृती आहेत। यातील दुसरा प्रश्न पाहूया, प्राणीजात माणसाळविण्याच्या पायऱ्या कोणत्या। उत्तर, जनावरांना माणसासोबत राहण्याची सवय लावणे, जनावराकडून कष्टाची कामे करून घेणे, दूध दुभत्यासाठी जनावरांचे पालन पोषण करणे या प्राणीजात माणसाळविण्याच्या पायऱ्या आहेत। पुढील प्रश्न पाहूया, प्राण्यांची वैशिष्ट्ये लिही। एक, प्राणी श्वासोच्छ्वास करतात। दोन, काही प्राणी अंडी घालतात तर काही प्राणी आपल्यासारख्या इतर प्राण्यांना जन्म देतात। तिसरं वैशिष्ट्य आहे, प्राणी अन्न मिळविण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या जागी हालचाल करतात। चौथं वैशिष्ट्य आहे, प्राण्यांकडे विचारशक्ती नसल्याने कोणतीही नवीन वस्तू निर्माण करू शकत नाहीत। मित्रांनो, या ठिकाणी या सर्व प्रश्नांची उत्तरे संपलेली आहेत। अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्तापर्यंत आपण चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायलाही विसरू नका। धन्यवाद।